नमस्कार. आवाहन IPH या आमच्या चॅनेलवर सध्या चालू असलेल्या मनोविकास आणि ब्रेकिंग द बॅरियर्स या सिरीजना तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपलं मन, आपली परिस्थिती आपल्यापुढे अनेक प्रश्न निर्माण करत असते. मग हे करू का ते करू? हे करू की करूच नको? असे प्रश्न आपल्याला गोंधळात पाडतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा टू बी ऑर नॉट टू बी असा डायलेमा असतो. म्हणजे बाहेर जाताना काय कपडे घालू इथपासून हा जॉब घेऊ की नको, कोरोनाची वॅक्सिन घ्यावी की घेऊ नये, असे अनेक प्रश्न. ज्या प्रश्नांमुळे विशेष काही फरक पडत नसतो असे प्रश्न आपल्याला काही त्रास देत नाहीत. पण ज्या प्रश्नांमुळे आपलं आयुष्य, आपले नातेसंबंध, करिअर याच्यावर परिणाम होणार असतो, अशा प्रश्नांच्या वेळी मात्र निर्णय घेणं आपल्याला कठीण व्हायला लागतं. बरं, मित्रमैत्रिणींना विचारावं तर अजूनच वेगवेगळे पर्याय निर्माण होतात आणि मग निर्णय घेणं आणखीनच कठीण होतं. मग काय करायचं अशा वेळी? तर आज आपण बोलूया चॉईस आणि प्राईस याबद्दल. आपण एक उदाहरण पाहूया. म्हणजे मी एक समजा 12वीमध्ये शिकणारी मुलगी आहे. 10वीत मला उत्तम मार्क मिळालेत. नेहमीच सायन्सच्या विषयांमध्ये मला इंटरेस्ट होता. शिक्षकांबरोबर मेहनत करून मी डॉक्टर होण्याचं स्वप्न बघितलंय. पण आता सध्याच्या या काळात म्हणावा तसा अभ्यास झाला नाही आहे आणि डॉक्टर लोकांवरचा ताण पाहून मला टेन्शन येते. आता डॉक्टर होण्याचं स्वप्न विसरून जावंसं वाटतंय. काय करावं? आता आपण पाहूया की अशा परिस्थितीत माझ्याकडे कोणते पर्याय आहेत आणि या प्रत्येक पर्यायाची काय प्राईस आहे. समजा मी डॉक्टर न होता इतर कुठला तरी पर्याय स्वीकारला. याची काय किंमत आहे? मला कदाचित आयुष्यभर याचा पश्चाताप होईल. माझे पालक नाराज होतील, माझ्या शिक्षकांना वाईट वाटेल. पण समजा अशा परिस्थितीत सुद्धा मी डॉक्टर व्हायचं ठरवलं, तर मला खूप मेहनत करावी लागेल. शिक्षकांना माझ्यासाठी थोडा वेगळा वेळ काढण्यासाठी विनंती करायला लागेल. कदाचित आत्तापर्यंत मी हे केलं नाही याबद्दल मला पालक, शिक्षक यांच्याकडून ओरडून घ्यावं लागेल. आता मला विचार करायचा आहे की यातली कोणती प्राईस मला कठीण वाटतेय. कारण कमी अधिक कष्ट हे सर्वच पर्यायांमध्ये असणार आहेत. आता हा माझा कॉल असेल की कोणती किंमत मला कमी त्रासदायक ठरणार आहे. कधीकधी आपल्या हातून एखादी चूक घडते. अशा वेळी ती मान्य करणं किंवा तिला लपवून ठेवणं असे पर्याय आपल्याकडे असतात. पण त्याची किंमत काय असते? चूक उघडकीला आली तर आपल्याला कोणत्या परिणामांना सामोरं जायला लागेल याचा विचार करायला लागेल. कोणते परिणाम कोणत्या टप्प्यावर आपल्याला अनुभवावे लागतील याचा सुद्धा विचार करायला लागेल. आणि तो जर का करून ठेवला तर निर्णय घेणं थोडं कमी कठीण होईल, नाही का? म्हणजेच काय, तर प्रत्येक पर्याय म्हणजे चॉईस हा आपल्याबरोबर एक प्राईस घेऊन येत असतो आणि ही प्राईस कमी अधिक प्रमाणात त्रासदायक ठरू शकते. आता पर्यायांची प्राईस म्हणजे नक्की काय? तर त्याचे प्रत्यक्ष होणारे परिणाम आणि आपल्यावर त्याचा होणारा भावनिक परिणाम. म्हणजेच एक असते ती प्रॅक्टिकल प्राईस आणि दुसरी असते ती इमोशनल म्हणजेच भावनिक प्राईस. आता सध्याच्या काळातलं कोरोनाचं उदाहरण घेतलं. समजा मला कोविड झालाय, तर मला टेस्ट करावी लागणार, रिपोर्टनुसार औषधं घ्यावी लागणार, आयसोलेटेड राहावं लागणार. ही झाली त्याची प्रॅक्टिकल प्राईस. मग आता इमोशनल प्राईस कोणती? तर मला स्वतःची काळजी वाटणार, माझ्या कुटुंबियांची काळजी वाटणार, माझ्या कामाची काळजी वाटणार, थोडीफार मला भीतीसुद्धा वाटणार. ही सगळी झाली त्याची इमोशनल प्राईस. प्रॅक्टिकल प्राईसमध्ये आपल्याला काही करायला वाव नसतो, कारण ती वास्तवात घडणारी एक आवश्यक गोष्ट असते. पण इमोशनल प्राईसच्या बाबतीत आपण काय करतो, तर ती एकतर कमी करतो किंवा वाढवून ठेवतो आणि मग त्याचा आपल्याला त्रास होतो. इमोशनल प्राईस जर का आपण रिॲलिस्टिक ठेवू शकलो तर प्रॅक्टिकल प्राईस देण्याची आपली मानसिक तयारी होते. पण इमोशनल प्राईस आपण जर का वाढवली, म्हणजे असं की आता सगळं संपलं, आता मला काहीतरी होणारच आहे, माझ्या घरच्यांना यातून सावरताच येणार नाही, किंवा आपण म्हणालो की हे कोविड वगैरे काही नाहीच आहे आणि या सगळ्याला काहीही अर्थ नाही,
तर या दोन्ही बाबतीत या परिस्थितीत आपल्याला द्याव्या लागणाऱ्या प्रॅक्टिकल प्राईसचा आपल्याला त्रास होण्याची शक्यता वाढते. म्हणजे काळजी भीती वाटूच नये का? किंवा वाटलीच पाहिजे का खूप? तर काळजी वाटणं, भीती वाटणं स्वाभाविक आहे. पण त्याचं भयंकरीकरण करणं किंवा क्षुल्लकीकरण करणं यामुळे आपल्याला परिस्थितीचा स्वीकार करायला जड जाऊ शकतो. मग आता ही इमोशनल प्राईस रिअलिस्टिक कशी ठेवायची? हे आपण समजून घेणारच आहोत, पण आपल्या पुढच्या भागात 2 उदाहरणांच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी आपल्याला हे समजून घ्यायला हवं, की आपला स्वभाव नक्की कसा आहे? म्हणजे इमोशनल प्राईस वाढवण्याकडे माझा कल आहे, की ती कमी करण्याकडे माझा कल आहे? का ही प्राईस मी रिअलिस्टिक ठेवू शकते? तर पुढच्या भागाच्या आधी हा विचार नक्की करून ठेवा आणि मग आपण पाहूया की इमोशनल प्राईस रिअलिस्टिक कशी ठेवायची ते. आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जे काही सांगतोय, ज्या काही टिप्स देतोय, याचा तुम्हाला फायदा होतोय की नाही हे आम्हाला कळवायला विसरू नका. आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा आम्हाला ईमेल जरूर करा. आणि हो, आमचा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.